हे डॉक्टर पेशंट रिलेशनशिप कुठेतरी डिस्ट्रॉय व्हायला लागलंय. बेसिकली डॉक्टर आणि पेशंट ह्यांच्या नात्याचा मूळ गाभा हा विश्वासावर आहे. फॅमिली डॉक्टर ही संकल्पना कुठेतरी हरवायला लागलेली आहे. पण आपल्या समाजाचं समजा आरोग्य आपल्याला टिकवायचं असेल तर ही संकल्पना पुन्हा मूळ धरायला पाहिजे आणि ही रुजवायला पाहिजे. तर की नाही, साध्या डॉक्टरला फॅमिली डॉक्टर हा साधा डॉक्टर आणि स्पेशालिस्ट म्हणजे सगळंच काही माहिती असणारा डॉक्टर. तर ॲक्च्युली इथूनच ती फाटे फुटायला लागले किंवा भगदाड पडायला सुरुवात झालेली आहे. सेवेच्या ऐवजी हा व्यवसाय म्हणून बघायला लागले. त्यावेळेला दोघांकडूनही असं झालं की आम्ही पैसे टाकतो आहोत तर आम्हाला त्याचा पूर्ण मोबदला मिळाला पाहिजे. म्हणजे लोकांची आता अशी मानसिकता झाली आहे की आम्ही पैसे देतो तर वी आर नॉट गोइंग टू बाय द फेल्युअर. जर तुम्ही डॉक्टर आणि वकिलाकडे गेलात तर काही लपवायचं नाही, एक्झॅक्टली सगळं सांगायचं. प्रेग्नन्सीचे पेशंट्स जास्ती असतात माझ्याकडे. अक्षरशः आजकालच्या काही मुलींना अल्कोहोलची सवय लागलेली आहे, स्मोकिंगची सवय आहे. ही जर तुम्ही डॉक्टरना सांगितली नाही तर तुमचा तयार होणारा जो गर्भ आहे त्याच्यामध्ये काही डिफॉर्मिटीज येऊ शकतात. तर त्या बाबतीत तुम्ही माहिती दिली पाहिजे. तुमचं कसलंही व्यसन असू दे, सवय असू दे, पूर्वीचं कुठलंही आजारपण असू दे, त्या सगळ्याशी पुढची तुमची मेडिकल हिस्ट्री निगडीत असते. फॅमिली डॉक्टर हा तुमच्या फॅमिलीचा भाग आहे, प्लस तुमचा आरोग्य रक्षक आहे. त्याच्या पलीकडे जाऊन आपल्याला माणूस म्हणून पण समजून घ्यायला लागतं. हे जसं डॉक्टरसाठी महत्त्वाचं आहे ना, तसंच पेशंटसाठी सुद्धा महत्त्वाचं आहे. आपली डॉक्टरांनी फिमेल पेशंटला तपासताना एक नर्स तिथे ठेवली पाहिजे आणि तिच्या प्रेझेन्समध्ये तपासलं पाहिजे. तसंच मी म्हणेन की तुम्ही मग नंतर पेशंटवर किंवा डॉक्टरवरती ब्लेम करण्यापेक्षा आधीच काळजी घ्या ना. तुमचे कपडे जर तुम्ही कशा प्रकारचे घालून जाताय, तुम्ही पेशंट म्हणून तपासायला जाताय की अंग प्रदर्शन करायला जाताय. नाहीतर माका काय पेशंट दिलो, माका पैसे दिले आणि मी गेलंय, पेशंट गेलंय घराकडे आणि माझ्या गल्ल्यात कितके जमता, हे एवढं फक्त बघण्यापुरतं न ठेवता व्यवसाय म्हणून नुसता न बघता त्याच्या आउट ऑफ वे जाऊन थोडीशी सेवा म्हणून पण केलं पाहिजे. डॉक्टर बिझनेसमॅनच झालेले आहेत किंवा डॉक्टर फक्त धंदाच करतात असं नाहीये. तुम्ही सुद्धा थोडासा ट्रस्ट ठेवा. डॉक्टरांनी पण थोडंसं बदललं पाहिजे. नमस्कार, मी जुईली. आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साधलाय. आज डॉक्टर डे आणि याच डॉक्टर डेच्या निमित्तानं आम्ही पुन्हा एकदा घेऊन आलोय आमचा खास डॉक्टर लाईव्ह हा विशेष कार्यक्रम. आजच्या पहिल्या भागात आपण एका खास विषयावर संवाद साधणार आहोत. डॉक्टर म्हणजे फक्त उपचार करणारी व्यक्ती नाही, तर रुग्णांच्या विश्वासाचा आधार असते. मात्र बदलत्या काळात डॉक्टर आणि पेशंट यांच्यातील नात्यातही अनेक बदल झालेत. AI, ऑनलाईन कन्सल्टेशन, स्पेशालिस्ट संस्कृतीच्या युगात फॅमिली डॉक्टर ही संकल्पना कुठे उभी आहे? फॅमिली डॉक्टर आणि पेशंट यांचं नातं, तपासण्या, उपचार आणि डॉक्टर आणि पेशंटमधील विश्वास याबाबत जाणून घेणार आहोत. आजच्या विशेष भागात आपल्या सोबत आहेत सुप्रसिद्ध डॉक्टर गौरी गुरुनाथ गणपत्ते. गेल्या 28 वर्षांपासून वैद्यकीय क्षेत्रात त्या कार्यरत आहेत. स्त्रीरोग तज्ज्ञ, आहार तज्ज्ञ आणि कॉस्मेटॉलॉजिस्ट म्हणून त्या कार्यरत आहेत. सोबत सखीची हे त्यांचे स्वतःचे यूट्यूब चॅनल सुद्धा आहे. तसेच आरोग्य जनजागृती, शिक्षण आणि महिलांच्या आरोग्यविषयक मार्गदर्शनासाठी त्या सातत्यानं काम करत आहेत आणि आज आपण त्यांच्यासोबत संवाद साधणार आहोत. मॅडम, आपलं खूप खूप स्वागत आणि डॉक्टर दिनाच्या देखील शुभेच्छा. धन्यवाद. आपण आजच्या विषयावर बोलणार आहोत. आपला जसा विषय मी म्हटला की फॅमिली डॉक्टर आणि पेशंट यांचं नातं आजकाल कुठेतरी बदलत चाललंय, तर त्याबद्दल आपण बोलूच. पण तुमच्या मते आता गेली 28 वर्ष तुम्ही या क्षेत्रात कार्यरत आहात, अनेक पेशंट्सना तुम्ही हाताळलाय. अनेकदा असं होतं की डॉक्टर या नात्या पलीकडे जाऊन ते एक माणूस म्हणून तुमचं त्यांच्याशी कनेक्ट होतं. मग डॉक्टर आणि पेशंट या नात्याविषयीचं तुमचं मत काय? खूप छान प्रश्न आहे हा. डॉक्टर पेशंट रिलेशनशिप ह्याच्यामध्ये विश्वास हा त्या नात्याचा मूळ गाभा आहे. कारण डॉक्टरबद्दल विश्वास वाटणं हे पेशंटसाठी फार महत्त्वाचं आहे आणि डॉक्टरने सुद्धा तो विश्वास जपला पाहिजे. कारण डॉक्टर जर सांगत असेल, त्याच्यात जर पेशंटला आपुलकी वाटत असेल, हे आपल्या काहीतरी कामाचं सांगतायत, आपल्या विश्वासाचं सांगतायत, असं जर वाटलं तर नॅचरली पेशंट ते सगळं ऐकायला उद्युक्त होतो आणि त्याला असं वाटतं की हा नुसता एक डॉक्टर नाही आहे, तर ह्याच्या पलीकडे जाऊन एक माणूस म्हणून किंवा एक नातलग म्हणून, एक व्यक्ती म्हणून आपल्याला चांगलं मार्गदर्शन करू शकेल. त्यामुळे आताच्या काळामध्ये हा विश्वास जपणं फार महत्त्वाचं आहे. अगदी महत्त्वाचं. पण याच बरोबरीनं पूर्वी फॅमिली डॉक्टर ही संकल्पना फार महत्त्वाची होती आणि आपल्या मुलाखतीचं किंवा आपल्या विशेष कार्यक्रमाची आजची थीमच अशी आपण निवडली आहे की या नात्यावर आपण बोलत आहोत. तर ही संकल्पना पूर्वी कशी होती, आता त्यात नेमके काय बदल झालेत आणि या संकल्पनेचं आत्ताच्या काळातलं नेमकं महत्त्व काय आहे? एक्झॅक्टली. पूर्वी फॅमिली डॉक्टर ही जी संकल्पना होती ही समाजाच्या दृष्टिकोनातून सुद्धा फार महत्त्वाची होती.
फॅमिली डॉक्टर इन सेन्स असं होतं की एका कुटुंबासाठी एक डॉक्टर असायचा. म्हणजे घरातल्या आजी आजोबांसाठी, आई वडिलांसाठी, मुलांसाठी प्रत्येकासाठी वेगवेगळे डॉक्टर नसून एकच डॉक्टर, आणि तो त्या फॅमिलीचाच एक भाग असल्यासारखा होता. जेणेकरून त्याला फॅमिलीची आर्थिक बॅकग्राऊंड काय आहे हे माहिती होतं, फॅमिलीतले स्ट्रेसेस काय आहेत किंवा त्यांचा इन्कम सोर्स कसा आहे, त्यांना कुठले जेनेटिक आजार आहेत हे सुद्धा त्याच्यातून खूप चांगल्या पद्धतीने कळायचं. आणि मग त्याच्यातून काय व्हायचं की कमीत कमी खर्चामध्ये आणि एखाद्या वेळेला अगदी औषध गोळ्यांचा उपयोग न करता सुद्धा एखादा वैचारिक डोस देऊन सुद्धा पेशंट बरा व्हायचा. आणि त्या डॉक्टरला माहिती असायचं की ह्या पेशंटला कोणत्या तपासणीची गरज आहे. त्यामुळे त्याच्या सल्ल्याने समजा जर स्पेशालिस्ट किंवा सुपर स्पेशालिस्टकडे गेला असता तर त्यांचा औषधोपचारांचा जो खर्च आहे तो फॅमिली डॉक्टरच्या सल्ल्यातून गेल्यामुळे समोरच्या डॉक्टरला सुद्धा ट्रीटमेंट करायला बरं पडतं की फॅमिली हिस्ट्री काय आहे तो डॉक्टर प्रोव्हाइड करू शकतो. त्यामुळे ट्रीटमेंटचा खर्च सुद्धा त्यामध्ये खूप कमी होतो. आणि फॅमिली डॉक्टरच्या काळामध्ये तर त्याला सगळंच माहिती असल्यामुळे अत्यंत कमी खर्चामध्ये आणि अत्यंत कमी तपासण्यांमध्ये ही ट्रीटमेंट खूप चांगल्या पद्धतीने दिली जायची. आताच्या काळामध्ये स्पेशालिटी, सुपर स्पेशालिटी, इवन AIच्या माध्यमातून सुद्धा लोक स्वतः सल्ला, मेडिकल सल्ला उपलब्ध करून घेतात. सो ह्या काळामध्ये फॅमिली डॉक्टर ही संकल्पना कुठेतरी हरवायला लागलेली आहे. पण आपल्या समाजाचं समजा आरोग्य आपल्याला टिकवायचं असेल तर ही संकल्पना पुन्हा मूळ धरायला पाहिजे आणि ही रुजवायला पाहिजे. नक्की जसं तुम्ही म्हटलं की त्या डॉक्टरला त्या पेशंटची परिपूर्ण माहिती असायची. म्हणजे त्याची हिस्ट्री काय आहे, त्याचा फॅमिली डॉक्टर काय, अगदी वैचारिक डोस देऊन जसं तुम्ही म्हटलात की तो पेशंट बरा व्हायचा. ते कधीतरी बोलणंच त्या पेशंटसाठी फार महत्त्वाचं असायचं आणि त्यातून त्याचा आजार पूर्णपणे बरा व्हायचा, जसं तुम्ही म्हटलं आहे तसं. पण तुम्ही याचाही उल्लेख केला की आता AI आलं, ChatGPT आलं, त्यात स्पेशालिस्ट ही संकल्पना कुठेतरी आले आणि ही भूमिका कमी होत चालली आहे. नेमकी याची कारणं तुम्हाला काय वाटतं? ह्याची आपल्याला 2-3 कारणं देता येतील. ॲक्च्युली जसं शिक्षण वाढलं तसं लोकांना असं वाटायला लागलं की फॅमिली डॉक्टर काय गावातच राहतो, त्यामुळे फॅमिली डॉक्टरचं नॉलेजसुद्धा गावापुरतंच मर्यादित असेल. त्यांना असं वाटतं की शहरांमध्ये चांगली लोकं राहतात किंवा शहरांमध्ये एज्युकेटेड लोकं राहतात. सगळ्या लोकांची धाव जी असते ती तालुक्याकडे किंवा सिटीजकडे असते. तर नॅचरली जे चांगले डॉक्टर्स आहेत ते सुद्धा सिटीमध्येच असतील. गावाकडे चांगला डॉक्टर राहू शकतो ही त्यांच्यामध्ये संकल्पना लोकांच्या डोक्यातली हळूहळू कमी व्हायला लागली आहे. सेकंड थिंग की त्यांना असं वाटतं की लहान मुलं आहे तर मग तो पेडियाट्रिशियननेच तपासला पाहिजे. गायनेकोलॉजिकल काय कंप्लेंट असेल तर त्याला गायनेकोलॉजिस्टकडेच नेलं पाहिजे. किंवा असं हाडांचा, मणक्याचा प्रॉब्लेम असेल तर ऑर्थोपेडिक डॉक्टरशिवाय दुसरं कोणी ट्रीटच करू शकत नाही. ही जी लोकांची मानसिकता व्हायला लागलेली आहे ही थोडीशी बदलायला पाहिजे आपल्याला. आणि हेच मूळ कारण आहे की लोकांना असं वाटतं की नाही, साध्या डॉक्टरला, फॅमिली डॉक्टर हा साधा डॉक्टर आणि स्पेशालिस्ट म्हणजे सगळंच काही माहिती असणारा डॉक्टर. तर ॲक्च्युली इथूनच ती फाटे फुटायला लागले किंवा भगदाड पडायला सुरुवात झालेली आहे. आणि ती आपल्याला भगदाड जे आहे ते आपल्याला बुजवलं पाहिजे, कारण ती खरंच काळाची गरज आहे. तुम्ही आता ही काही कारणं सांगितली आहेत, पण त्याबरोबरीनंच आता आपण पाहतोय की आजच्या काळात जिथं प्रत्येक गोष्टीत व्यवहार आलेला आहे, खरं तर त्याचवेळी या पेशात सुद्धा व्यवहार आल्याचं अनेकांचं बोलणं आहे आताच्या काळात. तर पेशंट आणि डॉक्टर यांच्यात तुम्ही जसं म्हटलं की विश्वासाचं नातं असणं गरजेचं आहे, पण तो आता विश्वासच कुठेतरी कमी होत चालला आहे. तर त्याबाबतचं तुमचं मत काय? खरंय जुईली म्हणतेस तू ते. हाताच्या बोटावर मोजण्यासारखे काही डॉक्टर्स आहेत की जे ह्या वैद्यकीय व्यवसायाकडे सेवा म्हणून न बघता फक्त व्यवसाय म्हणून बघतात. आणि त्यांच्यामुळे समाजातल्या डॉक्टरांकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन खरंच बदलायला लागलेला आहे. ही अत्यंत वाईट गोष्ट आहे. म्हणजे डॉक्टरही थोड्या प्रमाणात याला कारणीभूत आहेत, नाही कशाला. पण ह्या सगळ्यामधून जाताना आपण जर असा विचार केला तर थोडंसं गव्हर्नमेंट म्हणा किंवा थोडंसं आपण असा विचार करू, पूर्वी वैद्यकीय सेवा म्हणून होती. त्यामुळे डॉक्टरांनी आपल्या मनाते ट्रीटमेंट करत असताना, आपली जीव लावून मेहनत करत असताना जर एखाद्या वेळेला अपयश आलं तर त्याचं खापर त्या डॉक्टरवरती मारलं नाही जायचं. त्यावेळेला पेशंट पण म्हणायचे की डॉक्टर हॅज ट्राईड हिज लेवल बेस्ट आणि जे काय असेल ते आता नशीब आहे. पण जेव्हापासून ह्या सेवेच्या ऐवजी हा व्यवसाय म्हणून बघायला लागले त्यावेळेला दोघांकडूनही असं झालं की आम्ही पैसे टाकतो आहोत तर आम्हाला त्याचा पूर्ण मोबदला मिळाला पाहिजे. म्हणजे लोकांची आता अशी मानसिकता झाली की आम्ही पैसे देतो तर वी आर नॉट गोइंग टू बाय द फेल्युअर.
आम्ही पैसे टाकतोय म्हणजे आम्हाला सक्सेसच मिळाला पाहिजे, हा लोकांचा आग्रह व्हायला लागलाय. त्यामुळे थोडीशी अशी अनरिअलिस्टिक एक्सपेक्टेशन्स वाढलेली आहेत पूर्ण मेडिकल फ्रॅटर्निटीच्या बाबतीमध्ये. आणि थोडंसं असं झालंय डॉक्टरांच्या बाबतीत की लोकांचा असा थोडा अरेरावीपणा म्हणा किंवा हॉस्पिटल उद्ध्वस्त करणं, डॉक्टरांवरती हल्ला त्या करणं घटना वाढल्यात. खूप वाढल्यात. त्यामुळे डॉक्टर लोक सुद्धा सेफ प्रॅक्टिस करायला बघतात. डॉक्टर लोक म्हणतात नाही, ह्या पेशंटची पूर्ण हिस्ट्री माहीत असल्याशिवाय, ह्याचे रिपोर्ट्स माझ्या हातात असल्याशिवाय मी पेशंटला हात लावणार नाही. त्यामुळे ते पण एका चौकोनातूनच प्रॅक्टिस करतात, जेणेकरून उद्या जर कोर्टामध्ये काही त्यांच्यावरती आरोप झाले तर ते सिद्ध करण्यासाठी त्यांच्याकडे काहीतरी सिस्टीम असेल. त्यामुळे डॉक्टर सुद्धा थोडीशी कातडी बचावून आपली प्रॅक्टिस करतात. आणि लोक सुद्धा आजकाल असं झालेलं आहे ना की डॉक्टर म्हणजे आपण सांगू त्या वेळेला आणि सांगू तशी प्रॅक्टिस करायलाच पाहिजे त्यांनी, आणि आम्हाला सक्सेसच दिला पाहिजे. मेडिकल फ्रॅटर्निटीमध्ये सुद्धा पूर्ण आपण प्रयत्न करून फेल्युअर्स येऊ शकतात, हे जोपर्यंत लोक एक्सेप्ट करत नाहीत तोपर्यंत हे नातं सुधारणार नाही असं मला तरी वाटतं. अनेकदा असं होतं ना की पेशंट आजार आपल्या अंगावर काढतो, आपण असं जे म्हणतो, आणि अगदी शेवटच्या स्टेजला किंवा अगदी ते त्याचं गांभीर्य वाढलं किंवा गंभीरता वाढली की डॉक्टरकडे जाणं होतं. तर त्यावेळी अर्थातच त्याचे परिणाम खोलवर रुजलेले असतात आणि ते डॉक्टरच्या हातात पण नसतं की त्या पेशंटला बरं करावं. म्हणजे डॉक्टर आपले प्रयत्न करत असतो की आपला पेशंट वाचलाच पाहिजे यासाठी, पण ते होताना दिसत नाही. मग अशा वेळी तुम्ही त्या अशा पेशंट्सना तुम्ही काय आवाहन करू इच्छिता? सगळ्यात पहिल्यांदा मी माझ्या प्रॅक्टिसमध्ये पेशंटना सांगते तसं की आधी दवाखान्यात आल्यानंतर डॉक्टरला तुमची पूर्ण हिस्ट्री सांगा. मी एक साधं उदाहरण देते. आपण रेशनच्या दुकानात जातो त्यावेळेला रेशन कार्ड घेऊन जातो की नाही, बँकेत जातो पासबुक घेऊन जातो की नाही, मग डॉक्टरांकडे येताना आपले केस पेपर्स आपण का नाही आणत? ते आणले पाहिजेत, कारण डॉक्टरना ती हिस्ट्री माहिती असते. बरेचदा पेशंट्स लोक काय सांगतात, नाही आम्ही महिनाभरापूर्वी रिपोर्ट केले. मग रिपोर्ट कुठे? नाही ते बरे आहेत सगळे रिपोर्ट ते प्रोड्यूस करत नाहीत, हिस्ट्री सांगत नाहीत. अक्षरशः डायबिटीस, अनकंट्रोल्ड डायबिटीस असेल तरी सुद्धा हिस्ट्री सांगत नाहीत. टीबीची ट्रीटमेंट झालेली आहे किंवा कुठला मोठा आजार असेल, हायपरटेन्शन असेल, एखादा अटॅक येऊन गेलेला असेल, ही सगळी हिस्ट्री हाईड करतात. आणि नवीन डॉक्टरला, नवीन म्हणण्यापेक्षा तुम्ही जेव्हा डॉक्टर बदलता आणि नव्याने एखाद्या डॉक्टरकडे जाता त्यावेळेला त्याला ही सगळी हिस्ट्री प्रोव्हाइड करणं हे आपलं काम आहे. डॉक्टर प्रश्न विचारतात पण कित्येकदा प्रश्न विचारून सुद्धा पेशंट हिस्ट्री देत नाही. तर माझं असं सांगणं आहे की तुम्ही डॉक्टरांकडे जाताना सगळ्यात पहिल्यांदा जुने सगळे केस पेपर्स घेऊन जा आणि ते प्रत्येक वेळेला घेऊन जा. नाहीतर लोक काय करतात, ते मागच्या वेळेला दाखवले होते ना तुम्हाला पेपर्स, अरे डॉक्टर सुद्धा माणूस आहे, रोज 30, 40, 50 पेशंट बघून सुद्धा त्याला हे लक्षात नाही राहणार ना की मी महिन्याभरापूर्वी कुठला पेशंट बघितला होता आणि त्याची मेडिकल हिस्ट्री काय आहे. सो प्रत्येक वेळेला डॉक्टरांकडे जाताना एक पिशवी ठेवा ज्याच्यामध्ये तुमचे केस पेपर्स असतील, इवन तुमच्या गोळ्या सुद्धा असतील. कारण कित्येकदा मी असं बघितलंय, प्रिस्क्रिप्शनवर लिहिलेली औषधं आणि प्रत्यक्षात पेशंट घेत असलेल्या गोळ्या यांच्या वेळा आणि त्यांचे डोसेस सुद्धा खूप बदललेले असतात. त्यामुळे तुमचं सगळं बाळबिस्तार औषधांच्या बाबतीतलं ते घेऊन या. त्याचं काही वजन खूप नसतं, किलोंमध्ये वजन नसतं त्याचं, ते कॅरी करायचं आहे आपल्याला. जसं मी म्हणलं तसं रेशन कार्ड कॅरी करतो, पासबुक कॅरी करतो, तसं हे सुद्धा कॅरी करायला पाहिजे. पेशंटला हे महत्त्वाचं आहे की डॉक्टरना आपली सगळी गोष्ट सांगत असताना डॉक्टर आपल्याला काहीतरी विश्वासात्मक सांगू शकेल असा विश्वास ठेवून सांगा. कधी कधी पेशंटच्या वागण्यामधून, बोलण्यामधून अशी शंका असते. एस्पेशली आम्ही हे सगळे अनुभवतो ज्यावेळेला आमच्याकडे मुंबईतून पेशंट्स येतात. मे महिन्यामध्ये ज्यावेळेला डॉक्टरकडे पेशंट्स येतात सगळं मुंबई भरलेलं असतं इथे. नाही, आमच्या डॉक्टरांनी असं सांगितलंय, अरे तुम्ही इथे आलेला आहात ते इथले सुद्धा डॉक्टर चांगले आहेत, इतकी वर्ष प्रॅक्टिस केलेले आहेत, उलट खेडेगावातल्या लोकांना सेवा मिळावी म्हणून शहरातल्या चकाचकीचं आयुष्य खर्च करून किंवा संपवून, आपण रादर असं म्हणूया की त्याचा आपण त्याग करून ते इथे येऊन राहिलेले आहेत. तर त्यांचे सुद्धा काही हे आहे, अनुभव आहेत, त्यांचा अभ्यास आहे, त्याला पण रिस्पेक्ट द्या तुम्ही. याला धरून मला असं विचारायचं आहे, असं म्हणतात बघा की जर तुम्ही डॉक्टर आणि वकिलाकडे गेलात तर काही लपवायचं नाही, एक्झॅक्टली सगळं सांगायचं. याबाबतचं तुमचं मत काय? नाही, खरं आहे तसं. म्हणजे आता हे एक उदाहरण सांगते की आताच्या काळामध्ये लिव्ह इन रिलेशनशिप वाढलेलं आहे किंवा मुलींचं ड्रग्सचं प्रमाण वाढलेलं आहे. आता प्रेग्नन्सी, मी आता गायनेकोलॉजिस्ट असल्यामुळे प्रेग्नन्सीचे पेशंट्स जास्ती असतात माझ्याकडे. अक्षरशः आजकालच्या काही मुलींना अल्कोहोलची सवय लागलेली आहे, स्मोकिंगची सवय आहे. ही जर तुम्ही डॉक्टरना सांगितली नाही तर तुमचा तयार होणारा जो गर्भ आहे त्याच्यामध्ये काही डिफॉर्मिटीज येऊ शकतात. तर त्या बाबतीत तुम्ही माहिती दिली पाहिजे. तुमचं कसलंही व्यसन असू दे, सवय असू दे, पूर्वीचं कुठलंही आजारपण असू दे, त्या सगळ्याशी पुढची तुमची मेडिकल हिस्ट्री निगडीत असते.
म्हणजे कित्येकदा पेशंट असं सांगतात नाही ते 4-5 वर्षापूर्वी होऊन गेला, आता तसं काही नाही आहे. किंवा अमुक एखादा आजार असेल तर ते सांगतात काय की नाही तुम्ही त्यावेळेला औषध दिलं होतं ना त्याने आता बरं झालेलं आहे. म्हणजे मी खूप पेशंट असे बघितले, गुडघेदुखीसाठी एका डॉक्टरकडे, ताप सर्दीसाठी वेगळ्या डॉक्टरकडे. इव्हन गावामध्ये तर असंही होतं की सकाळी एका डॉक्टरकडे गेल्यानंतर तापाच्या औषधाने बरं नाही वाटलं की संध्याकाळी दुसऱ्या डॉक्टरकडे येतात. तर ही जी डॉक्टर बदलण्याची मानसिकता आहे ही पण आपल्याला कुठेतरी बदलली पाहिजे. बरोबर. पण आता अनेकदा असं होतं की आपल्याकडे मोबाईल आहे, इंटरनेट आहे. मला आता जर काही आजार झाला तर मी लगेच इंटरनेटवर जाणार, त्याची माहिती घेणार आणि नंतर मी डॉक्टरकडे येणार. तर हे करणं कितपत योग्य ठरतं, ते आपल्या अंगाशी येऊ शकतं का? याबाबत तुम्ही काय सल्ला द्या? अगदीच अंगाशी येऊ शकतं, कारण अर्धवट ज्ञान हे तुम्हाला धोकादायक असू शकतं. हां, त्याचा उपयोग कधी होईल? डॉक्टरने जेव्हा तुम्हाला सांगितले की अमुक एक आजार तुम्हाला आहे तर त्याच्याबद्दल माहिती जाणून घेण्यासाठी किंवा त्याची डेप्थ किती आहे आणि डॉक्टरांनी सांगितलेली ट्रीटमेंट आहे त्याची एक्झॅक्ट माहिती काय आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्ही नेटचा वापर केला तर हरकत नाही. पण तुमच्या सिम्पटम्सवरून तुम्हीच डायग्नोसिस करून जर तुम्ही डॉक्टरांकडे आलात आणि डॉक्टरांना सांगितलं की डॉक्टर मला अमुक अमुक झालेलं आहे, मग ते सांगताना सुद्धा कधी कधी चुकीचं असतं. उदाहरणार्थ सांगते, आता PCOD नावाचा एक व्याधी आहे, तर बऱ्याच जणांना त्याचा उच्चार पण नाही करता येत. ते मला पिकॉड झालेलं आहे म्हणून सांगतात. म्हणजे असं तुम्हाला जर त्याची पूर्ण माहिती नसेल आणि डॉक्टरांनी एवढे दिवस त्याच्यात खर्च केलेले आहेत तर डॉक्टरांना तो वेळ द्या, तो रिस्पेक्ट द्या, त्यांना डायग्नोसिस करू दे, तुम्ही ते फॉलो करा फक्त. हां, तुमच्या शंका असतील तर तुम्ही त्या जरूर विचारा. डॉक्टरांनी डायग्नोस केल्यानंतर तुम्ही AIचा वापर करा, पण येण्यापूर्वी AIचा वापर करू नका, असं माझं तरी तुम्हाला सांगणं. त्यामुळे गोंधळ वाढतो का असं तुम्ही त्याबाबत काय एक्झॅक्टली, सांगाल? गोंधळ हा इतका वाढतो ना, म्हणजे आम्ही सांगत असतो पेशंटला की बाबा तुमचा आजार आहे हा नॉर्मल आहे, पण पेशंटच्या डोक्यात असतं की मला सिरियस काहीतरी झालेलं आहे. म्हणजे डॉक्टर उलट त्यांना कन्व्हिन्स करत असतो की साधं औषध गोळ्या घेतलं, एक 4-5 दिवसाचा अँटीबायोटिक घेतलं तर होईल बरं, ॲडमिशनची गरज नाही आहे. पण तेच पेशंटला वाटत असतं नाही ही लक्षणं सगळी निमोनियाची दिसत आहेत, मग TBची लक्षणं दिसत आहेत, मग असं करायला पाहिजे, मग ते AI मध्ये असं दिलेलं आहे, गुगलमध्ये असं दिलेलं आहे. मग असं असेल तर मग डॉक्टरांकडे यायचं कशाला ना, मग गुगलवरच ट्रीटमेंट करायची. गुगलमध्ये ॲडमिट करायची सोय असेल का कुठे तर बघितलं पाहिजे. गुगल हॉस्पिटल आता काढायला हरकत नाही आहे. कदाचित भविष्यात त्या पण सुविधा येतील खरं तर, पण तो भविष्यातला भाग आहे. पण अनेकदा असं होतं की डॉक्टर काहीतरी तपासण्या करायची गरज आहे म्हणून सांगतात, पण तिथं पेशंटचं असं असतं की याची काय गरज आहे, मी तर ठीक आहे, मग पुन्हा याचा खर्च मला करावा लागेल. मग या तपासण्या करणं का गरजेचं असतं आणि याचं महत्त्व तुम्ही पेशंटना कसं काय समजावून सांगता? याच्यात मी 2 भाग करेन. तपासण्यांची गरज आहे का, तर आहे, गरज आहे, पण एवढी गरज आहे का की प्रत्येक पेशंटला तपासणी करायला पाहिजे, तर तशी ही गरज नाही आहे. आपल्याला प्रत्येकाचा सुवर्ण मध्य काढला पाहिजे. जेव्हा एखादा पेशंट आपल्याकडे येतो त्यावेळेला आम्ही 2 पद्धतीने सांगतो. एक तर त्याचा आताचा आजार खूप सिरियस असेल तर काही तपासण्या लगेच करणं गरजेचं असतं आणि काही तपासण्या भविष्याच्या दृष्टिकोनातून गरजेच्या असतात. म्हणजे आपल्या एक्झॅक्ट आजारपणाच्या मधल्या काही तपासण्या आणि पुढचं आजारपण उद्भवू नये म्हणून काही तपासण्या. तर अशा प्रकारच्या मध्ये आपल्याला एकंदर किती खर्च झेपेल किंवा कुठल्या तपासण्या अगदी निकडीच्या आहेत. आणि मी पुन्हा म्हटलं तसं की फॅमिली डॉक्टर असेल तर फॅमिली डॉक्टरला खरोखर माहिती असतं की अमुक एखादा आजार आहे तो त्याचा नॅचरली सवयीचा भाग आहे की आजारपणाचा भाग आहे. उदाहरणार्थ आता काही पेशंट्स असतात की काहीतरी असं इमोशनल क्रायसिस झाले की त्याचं टिटॅनीसारखं प्रेझेंट होतात किंवा हिस्टेरिक म्हणून पेशंट प्रेझेंट होतात. त्यांना काय ट्रीटमेंट करायची हे त्यांच्या फॅमिली डॉक्टरला बरोबर माहिती असतं. ती बरोबर नस दाबली किंवा कळ दाबली की बरोबर ते उठून बसतात आणि बरं वाटतं त्यांना. पण जो सिटीमधला डॉक्टर असेल, जो तुम्हाला फर्स्ट टाइम बघत असेल, त्याला हे माहीत नसतं. त्यामुळे त्यांच्याकडून काही बेसिक तपासण्या ह्या केल्या जातात आणि आपण ज्या वेळेला कन्सल्टंटकडे जातो त्यावेळेला इतर लोकांना न सापडलेला किंवा काही इन्व्हेस्टिगेशन्समधून सुटलेला आजार असतो तो त्यांना सापडू शकतो आणि त्या दृष्टिकोनातून ते विचार करू शकतात. म्हणजे असं म्हटलं जातं ना की जोपर्यंत तुमच्या डोक्यात एखादा किडा वळवळत नाही तोपर्यंत तुम्हाला तो दिसत नाही. तसं तुम्ही एखाद्या आजाराचं जर डायग्नोसिस करत असाल तर त्याचं कन्फर्मेशन करण्यासाठी तुम्हाला तपासण्यांची गरज नक्की पडते. फक्त ते कधी कधी असं होतं, हे आता माहिती आपल्याला सगळ्यांना की काही अनावश्यक तपासण्या केल्या जातात, तर तो थोडासा वैद्यकीय पेशाला लागलेला डाग आहे. पण नक्कीच जर तुमचा डॉक्टर चांगला असेल, अगदी तुमच्या आपल्या पेशाशी काय म्हणतो आपण प्रामाणिकपणे काम करत असेल तर तो तुम्हाला जेवढ्या आवश्यक आहे तेवढ्याच तपासण्या सांगेल.
म्हणूनच खरं तर फॅमिली डॉक्टर महत्वाचे असतात. एक्झॅक्टली, कारण फॅमिली डॉक्टर हा तुमच्या फॅमिलीचा भाग आहे, प्लस तुमचा आरोग्य रक्षक आहे. त्यामुळे फॅमिली डॉक्टर ही संकल्पना मला वाटतं आजच्या आपल्या डॉक्टर्स डेच्या निमित्ताने आपण त्या संकल्पनेला खतपाणी घालूया आणि ती संकल्पना रुजू करण्यासाठी मदत करूया. आणखीन एक भाग आपल्याला फार महत्त्वाचा ठरतो, म्हणजे बऱ्याचदा असं होतं की जर मी पेशंट आहे आणि मी तुमच्याकडे आली आहे तर तुमचंही वागणं फार महत्त्वाचं असतं, किंवा त्या पेशंटचं सुद्धा डॉक्टरांना जो रिस्पेक्ट द्यायचा असतो तो पण महत्त्वाचा असतो. त्यामुळे जो संवादाची देवाणघेवाण किंवा एक वागणूक म्हणतो ती सुद्धा महत्त्वाची आहे. तर ती कशी काय असावी पेशंटशी डॉक्टरशी आणि डॉक्टरची पेशंटशी? खूप महत्त्वाचा मुद्दा आहे हा, कारण जेव्हा पेशंट डॉक्टरकडे येतो त्यावेळेला तो डॉक्टरांच्या देहबोलीतून, बोलण्यातून तुम्ही कसं कन्व्हिन्स करता आहात पेशंटला, ह्या सुद्धा गोष्टी बघत असतो. त्यामुळे डॉक्टरांची कन्व्हिन्सिंग पॉवर पण महत्त्वाची आहे, त्यांचं बोलणं किती महत्त्वाचं आहे. पेशंट सांगत असताना डॉक्टर ऐकतोय का, की इकडे तिकडे आपल्या मोबाईलमध्ये बघतोय, त्याची बॉडी लँग्वेज काय आहे, तो आपल्या OPDमध्ये कशा प्रकारचे कपडे घालून येतो आहोत, ह्या सगळ्या गोष्टी पण महत्त्वाच्या असतात. आणि पेशंट जर आपल्याला सांगत असेल तर पेशंट ह्या शब्दामध्येच, पेशन्सवरून पेशंट हा शब्द आलाय, तर तोच प्रकार डॉक्टरांच्या पण बाबतीत लागू पडतो. काही पेशंटला नाही पटकन सांगता येत, अशा वेळेला त्या पेशंटची सगळी हिस्ट्री शांतपणे ऐकून घ्यायला लागते. एक्झॅक्टली काही पेशंट असे असतात की त्यांचं घरी कुणी ऐकणारं नसतं, त्यामुळे डॉक्टरकडे येऊन जेवढं बोलायला मिळते तेवढं बोलण्याचाही ते प्रयत्न करत असतात. त्यांना एक डॉक्टर पेशंट रिलेशनमध्ये त्या नात्याच्या पलीकडे जाऊन आपल्याला माणूस म्हणून पण समजून घ्यायला लागतं. हे जसं डॉक्टरसाठी महत्त्वाचं आहे ना, तसंच पेशंटसाठी सुद्धा महत्त्वाचं आहे. आपण डॉक्टरांकडे जात असताना कशा प्रकारचे कपडे वापरतो हे पण महत्त्वाचं आहे. म्हणजे तुम्हाला समजा जर मांडीला काहीतरी झालेलं आहे आणि तुम्ही टाईट जीन्स घालून आलात तर तुम्ही दाखवणार कसं ना डॉक्टर्सना, हा पण बरेचदा प्रॉब्लेम होतो. किंवा विशेषतः लेडीज पेशंट्स जेव्हा जेंट्स डॉक्टरकडे जातात त्यावेळेला त्यांचं बिहेवियर कसं असलं पाहिजे. शक्य असेल तर तुम्ही एखादी सोबत मैत्रीण घेऊन जा किंवा आईला घेऊन जा. जसं डॉक्टरांसाठी महत्त्वाचं आहे ना की डॉक्टरांनी फिमेल पेशंटला तपासताना एक नर्स तिथे ठेवली पाहिजे आणि तिच्या प्रेझेन्समध्ये तपासलं पाहिजे, तसंच मी म्हणेन की तुम्ही मग नंतर पेशंटवरती किंवा डॉक्टरवरती ब्लेम करण्यापेक्षा आधीच काळजी घ्या ना. तुमचे कपडे जर तुम्ही कशा प्रकारचे घालून जाताय, तुम्ही पेशंट म्हणून तपासायला जाताय की अंगप्रदर्शन करायला जाताय, ह्या गोष्टी सुद्धा मॅटर करतात. आणि हेच आम्ही पण तेच बघत असतो की एखादी पेशंट आमच्याकडे आल्यानंतर तापासाठी पेशंट आली आणि व्यवस्थित येताना मेकअप करून आलेली आहे, म्हणजे तिचं आजाराकडे लक्ष जास्ती आहे आपल्या, ती त्याला प्राधान्य देते की आपल्या दिसण्याला प्राधान्य देते, किंवा एखाद्या पेशंटचे कपडे कसे आहेत, तिचं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग कसं आहे, ती काम काय करते, ह्याच्यावरून सुद्धा तिच्या आरोग्याच्या सवयी आम्ही पण जज करत असतो. त्यामुळे हे 2 वे कम्युनिकेशन आहे. तुमची बॉडी लँग्वेज, तुमचं बोलणं, या दोन्ही गोष्टी पण तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत. अगदी फार महत्त्वाचे मुद्दे तुम्ही मांडल्यात आणि खरं तर याची जर काळजी घेतली तर पुढे येणारे त्रास किंवा जो एक संघर्ष निर्माण होतो डॉक्टर आणि पेशंटमधला, तो कुठेतरी थांबण्यास मदत होईल. आता मॅडम आपला अगदी शेवटचा प्रश्न या मुलाखतीतला, मगाचपासून अनेक मुद्दे या निमित्तानं आले, पण आता एक फॅमिली डॉक्टर म्हणून जर आपल्याला ही संकल्पना पुन्हा रुजवायची असेल आणि पेशंटचं आणि त्या फॅमिली डॉक्टरचं नातं एक मजबूत बनवायचं असेल, जे फार पूर्वी होतं, काही काळापूर्वी होतं, ते पुन्हा आणायचं असेल तर त्यावर आपल्याला कोणते बदल करावे लागतील, अगदी ते डॉक्टरकडून आणि ते पेशंटकडून सुद्धा? ठीक आहे, पहिल्यांदा आपण डॉक्टरकडून बघूया. डॉक्टर म्हणून जर फॅमिली डॉक्टर ही संकल्पना रुजवायची असेल तर फॅमिली डॉक्टरला सुद्धा आपलं नॉलेज अपडेट करायला पाहिजे. कारण आजकाल पेशंट सगळ्या तपासण्या करून येतो, त्या तपासण्या त्यांचे अर्थ अगदी थोडक्या भाषेमध्ये आणि सोप्या भाषेत फॅमिली डॉक्टरला कसे समजावून सांगता येतील हे पहिले डॉक्टरने शिकलं पाहिजे. दुसरं म्हणजे आपली एक्सटेंडेड फॅमिली, म्हणजे आपल्या पेशंटची फॅमिली आहे, हा आतून भाव जागृत व्हायला पाहिजे. नाहीतर माका काय, पेशंट दिलो, माका पैसे दिले आणि मी गेलोय, पेशंट गेलोय घराकडे आणि माझ्या गल्ल्यात कितके जमतात हे एवढं फक्त बघण्यापुरतं न ठेवता, व्यवसाय म्हणून नुसता न बघता त्याच्या आउट ऑफ वे जाऊन थोडीशी सेवा म्हणून पण केलं पाहिजे. पेशंटच्याशी माणुसकीने थोडंसं वागायला शिकलं पाहिजे. ह्या 2 गोष्टी डॉक्टरने करणं फार गरजेचं आहे. आणि पेशंटसाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे की आता हे फॅमिली डॉक्टर कुठे असणार, तुमच्या आजूबाजूला, तुमच्या वाड्यांमध्ये, तुमच्या गावांमध्ये, तर तुम्ही बघताना त्यांच्याकडचा दृष्टिकोन जो आहे ते पण एक नॉलेजेबल पर्सन आहेत. आजकाल कितीतरी डॉक्टर शिकून खेडेगावातल्या लोकांची सेवा करण्यासाठी म्हणून येऊन राहतात, आणि जर तुम्ही त्यांच्याकडे एक तो छोटा डॉक्टर आहे, त्यांना काही कळत नाही, साधो डॉक्टर असं जर म्हटलं तर त्या डॉक्टरला सुद्धा कुठेतरी ट्रोमा होतो ना.
तर तुम्ही पण तसं करू नका. फॅमिली डॉक्टर म्हणून आणि शक्यतो आपल्या एका फॅमिलीसाठी एक डॉक्टर चूज करण्याची पद्धत जी होती ती खरोखरच चांगली होती. मग तुम्ही कधी हळूहळू जेव्हा जाल, आता आपल्याला जर हे बॉन्ड नव्याने डेव्हलप करायचे असतील तर तुम्ही जाता त्यावेळेला बोलता त्यावेळेला आपल्या आई वडिलांबद्दल, आपल्या आजी आजोबांबद्दल, त्यांच्याबद्दल थोडीशी माहिती सांगणं, त्यांना पण तपासायला घेऊन येणं, किंवा कधी व्हिजिटला जात असाल त्यावेळेला तुम्ही त्यांच्याशी रॅपो डेव्हलप करणं, हे पण फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे पेशंटच्या अँगलने विचार करताना डॉक्टरांबद्दल रिस्पेक्ट ठेवा आणि डॉक्टरांना सुद्धा आपल्या फॅमिलीचा एक भाग म्हणून तुम्ही ट्रीट करा त्यांच्याशी, त्यांच्यावरती विश्वास ठेवा, हे फार महत्त्वाचं आहे. कुठेही डॉक्टरांच्या आता एक असं होतं की डॉक्टर काय देवदूत नाही आहे. एखादा आजार असेल तर तुम्ही पहिल्यांदा डॉक्टरकडे जाता, त्याने नाही बरं वाटलं मग तुम्ही उठून डायरेक्ट स्पेशालिस्टकडे जाता. त्याच्याऐवजी पुन्हा त्याच डॉक्टरकडे गेलात आणि त्यांच्या सल्ल्याने जर तुम्ही स्पेशालिस्टकडे गेलात तर ती व्यक्ती सांगू शकते की मी काय ट्रीटमेंट दिलेली आहे, मला काय वाटतं आहे. कधी कधी त्या डॉक्टरांबरोबर चांगले संबंध असतात, एका फोनवरती सुद्धा तुमचं काम पटकन होऊ शकतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, अननेसेसरी ज्या तुमच्या तपासण्या होतात त्या तुम्ही त्याच्यामधून टाळू शकता. त्यामुळे प्रत्येक वेळेला आता डॉक्टर बिझनेसमॅनच झालेले आहेत किंवा डॉक्टर फक्त धंदाच करतात असं नाही आहे. तुम्ही सुद्धा थोडासा ट्रस्ट ठेवा, डॉक्टरांनी पण थोडंसं बदललं पाहिजे. हे 2 वे कम्युनिकेशन केलं तर मला नाही वाटत 2-3 वर्षापेक्षा जास्ती वेळ लागेल फॅमिली डॉक्टर ही संकल्पना परत रुजण्यासाठी. अगदी फार महत्त्वाचा तुम्ही या निमित्तानं मुद्दा मांडलाय आणि या निमित्तानं तुम्ही आमच्या स्टुडिओत आलात, आमच्याशी संवाद साधलात आणि महत्त्वपूर्ण माहिती आमच्या सगळ्या प्रेक्षकांना दिलात. त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि पुन्हा एकदा तुम्हाला डॉक्टर दिनाच्या देखील शुभेच्छा. धन्यवाद. मी आज डॉक्टर दिनाच्या निमित्ताने माझ्या सर्व सहप्रवासी डॉक्टरांना शुभेच्छा देते आणि सगळ्या पेशंटांना ही विनंती करते की तुम्ही सुद्धा डॉक्टरांशी चांगलं नातं जोपासा आणि डॉक्टर डेच्या निमित्ताने डॉक्टर पेशंट रिलेशन सुधारण्यासाठी तुमच्या दृष्टिकोनातून पण प्रयत्न करा. आम्ही आमच्याकडून पण प्रयत्न करू. धन्यवाद. जसं मॅडमनी सांगितलं की डॉक्टर आणि पेशंट यांचं नातं हे केवळ औषध आणि उपचारांपुरतं मर्यादित नाही आहे, तर ते विश्वास, संवाद आणि समजुतीवर आधारित असतं. तंत्रज्ञान आता कितीही पुढे गेलं तरी माणुसकीचा जो स्पर्श आहे आणि डॉक्टरांचा जो सल्ला आहे यांचं महत्त्व हे कायम राहणार आहे. त्यामुळे डॉक्टर्स डे निमित्तानं डॉक्टर आणि रुग्ण या दोघांनी हे नातं अधिक मजबूत करण्याचा संकल्प करूया आणि पुन्हा एकदा फॅमिली डॉक्टर ही संकल्पना आपण रुजवूया आणि त्या अधिक घट्ट करूया. याशिवाय आमचा डॉक्टर लाईव्ह हा विशेष कार्यक्रम आता तुम्हाला दर शनिवारी कोकणसार लाईव्हवर पाहता येणार आहे. त्यामुळे तुम्हालाही काही आरोग्यविषयक प्रश्न असतील किंवा तुम्हाला कोणत्या एखाद्या स्पेसिफिक विषयावर माहिती ऐकायची असेल किंवा तुम्हाला त्यावर ऐकायला आवडेल हे आम्हाला कमेंटमध्ये सुद्धा नक्की सांगा. आता आम्ही इथंच थांबतोय. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसार लाईव्ह. धन्यवाद.